आता आपल्या आवडत्या मालिकेचे संपूर्ण भाग मालिका प्रसारित झाल्यानंतर लगेचच पाहू शकता फक्त सन नेक्स्ट वर. भारतातील प्रेक्षकांसाठी मोफत सेवा. चला, पूजा संपन्न झाली. आई अंबेने ती पूजा तुमची मान्यही केलेली. तुमची आई बाबा जिथे कुठे असतील ते सुखरूप असतील. हो सर, आपले आई बाबा कायम आपल्या बरोबर आहेत असंच वाटतं कायम. बाबांचा युनिफॉर्म किती भारी असायचा ना. खूप भारी दिसायचे बाबा. त्यांचे ते शूज, हातातली काठी, त्यांची टोपी, त्यांचा ड्रेस, अक्षरा, शरू, दादा अभिषेकची पावती कुठे करायची. चाले नेक. ओ, चाकू का घेऊन आला देवळात. सांगितलं काळात नाही निघ म्हणून. तसं डायरेक्ट खूप पोलीस पोलीस
पोलीस सोडणार नाही तुला, असं चिमवीन ना इकडं आपला नाद नाही करायचा. सोडा पोलीस. हो साहेब, जावा की तिकडं दंगा होऊ लागलाय. हा वय वय लागलं नाही ना तुम्हाला? नाही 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 लागलं. छोटे मालक, तुम्ही इथे काय करताय? आग म्हणजे ते तुम्ही काय स्वतःला खरंच पोलीस समजायला लागला? कसली आहे तेरं आणि तेही आमच्यावर इम्प्रेशन मारण्यासाठी? इथे तुम्हाला काही झालं असतं तर काय झालं असतं? हा फार त्या गुंड्यांच्या हातनं छोटे मालक बरं वाईट झालं असतं ना, तर चाललं असतं. अहो पण कशासाठी? तुमच्यासाठी असं काय नाही. हा माझ्या अंगावर हो ड्रेस नसता आणि तुम्ही इथं बी नसता ना, तरी मी आजच धावलो असतो. बघ, माणूस म्हणून माणसाच्या मदतीला धावलं पाहिजे हे मला आईने शिकवलेलं आहे. मग त्यासाठी आपला जीव ठेवावा लागला ना तरी बी चालेल. अक्षरा, तुम्हाला म्हणतीस ना मी समद का केलं म्हणून, ते काय म्हणलीस तू? इम्प्रेशन मारायला नाही केलं मी. मला कळलं की आज तुमच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस आहे आणि आजच्या दिवशी मला तुम्हाला दुःखी बघायचं नव्हतं, म्हणून मी केलं हे. बाकी माफ कर मला. ए भावा, ऐक की, भावा मी काय म्हणतो. मुस्केट फोडीन.
गाल सुजवीन मैं काय बोललोच नाही आता मग बोल की बोल की मैं काय म्हणतोय सच्ची चिंकी नाही असं का वागतोय माय बरं तू मैं दुश्मन आहे वही तुझा वही वही दुश्मनच तू माझा ना दुश्मनच आहेस वाट पार वाट लावून टाकलेस तू माझी नाही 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 मला तुझी ना कोणची बी आयडिया नको बघ भावा एकदा एकदा चुकीचा सल्ला दिला असेल पण यावेळी ऐक माझ नाही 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 मला तुझं काय बी ऐकायचं नाही बघ घ्या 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 नाही आज तू का नाही असं नुसतं ती स्टेअरिंग तुटलेल्या ट्रॅक्टरवाने हितन तिथन पळ एवढेच संपलं ना मग सांग मला मग आपण बोलू बर के बर सांग एकदाच हा ऐक त्या अक्षरा आणि शरवरीच्या आई वडिलांच्या लग्नाचा वाढदिवस आहे ना आणि ते दोघ बी या जगात नाही ती आणि त्या दोघींचा त्यांच्यावर किती जीव होता हे आपल्याला चांगलंच माहितीये होय की नाही मग आता तू असं काहीतरी कर ना का दिवसभर ना त्यांना त्यांची आठवण होणार नाही म्हणजे ते हसत राहतील र असं दुःखात राहणार नाही ती हा हे भारी आहे पर मी काय करू सांगतो सांगतो तू का नाही त्यांच्या वडिलाच्या रोल मध्ये दिसलास तर म्हणजे र तुला माहितीये ना वा त्यांचं वडील पोलिसात होत मग आता एक काम कर हा बोल की इकडे अयो बारक्या कसला भारी आहेस तू अरे मगास पासून काय नाही सांगितलंस तू हे अक्षरा अग माफ कर की आता अग हे बारक्या बिना कसली आयडिया देते म्हणजे तुम्ही परत बारक्याच ऐकून नाही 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 अग त्याचं ऐकून नाही हे आहे ना मलाच मनापासून पटलं होतं बघ तुम्हाला वाईट वाटायला नको ना म्हणून मी केलं हा नाही बघ मी तुमच्यासाठी ना गिफ्ट बी आणली आहेत थांबा या अंगठीतन तुमचं बाबा तुमच्यासोबत कायम राहतील बघ हा अक्षरा अगं तू बी हात पुढे कर की मला नको काय गिफ्ट हा तुम्ही शरूला दिलत ना तेच खूप आहे माझ्यासाठी अग पण अक्षरा तुम्ही अशा वेशात आला हेच अनमोल गिफ्ट आहे खरच हो हा ड्रेस कुठे मिळाला हा अग भाड्याने आणलाय सर्वरी मी कसं दिसतो या ड्रेसचा ता जावा तिकडं मी काय बी केलं ना तरी माझी अशी टर उडवतायसा असं कुठं असतंय वय अहो ती म्हणते की समज कळतय तिला काय सांगायचंय ना ते समज कळतय बघ मला छोटे मालक ड्रेस बदला पटकन अहो पोलिसांचा ड्रेस घालणं गुन्हा आहे आणि खऱ्या पोलिसांनी बघितलं ना तुम्हाला तर अटक करतील बदलतो बदलतो बर अक्षरा तुला एक सांगू काय अक्षरा मनापासून सांगतोय बघ
म्या असताना तुला तुझ्या आई बाबांची आठवण होऊन दुःखी होऊ देणार नाही बघ म्या. त्यांनी जसं तुझ्यावर प्रेम केलं, जसा जीव लावला ना, तसाच म्या अभि लावी. खरंच आता तुझ्या आयुष्यात एक माणूस येईल आणि तो सगळ्या बाजूने तुझी काळजी घेईल, तुझ्या आयुष्याची बाग फुलवीन. आणि ही समधी आई आंबाबाईची इच्छा आहे. अजून आला कसं नाही हो? ह्याचा फोन कायम तिरडीवरच असतो. कधी जित्त असणार आहे तेव्हाच ठाव. आता ही दौलत बी कुठे मिळालाय? हा अजून आला कसं नाही यो? काय म्युन्सिपालिटीचा डामू आहे का समोर? हा ती जोरांत धडक मारतोस. अरे उधळला होतास बैलावानी, कुठे उतरला होतास? अरे बोल की कान सोड की मग तोंड उघडतो. कान सोडू? हा चांगला उपटून भाजून खाल्ला पाहिजे. तू ना काय करते? आई लागताना आई मेलो मेलो मेलो. काय करते आई? हा आई ऐका वैरिणी, हा आज काय माझा हिशोब खाल्लाच करणार आहे. आणि जर तसं करणार असशील ना तर आधीच सांग, चार पाहुण्यांना बोलवून घे तुम्ही. चार कशाला, 40 बोलाव की तेच तुझा हिशेब क्लिअर करतील. हा अरे पुन्हा कुणाच्या उधाऱ्या करून ठेवल्यास? हा लाज वाटते का नाही तुला? तिकडे त्या सिग्नल वरच्या भिकाऱ्याकडनं पण 10,000 घेतलंस. अगं ते उधाराचं टेन्शन नको घेऊ. हा ती मी बघतो की काय करायचं ती. हा तू कशाला? मीच बघते ना काय करतोयस ते. नाही ते अग जरा पैशाची जुळणी सुरू आहे ग. ते आपला नेहमीचा चेक वाटतं का नाही ते बघाय गेल तुम्ही. अच्छा अक्षरा तिथे गेलात म्हणजे मार खाऊनच आला असणार. वा काहीतरी श्वास आहे पोरावर. पर ए आय असं काही झालेलं नाही. काय झालं? काय झालं ते सांग आधी. आणि ती कुठं भेटली तुला? कुठं भेटली? तू काही विसरलीस का ग? अग आज अक्षराच्या आईबाचा लग्नाचा वाढदिवस आहे ना. व अरे वय की म्हणजे मंदिरात. तिकडच गेल तू. पर पोलीस पोलीस तुला नसते उद्योग कोणी करायला सांगितले होते? हा अरे मला सांगितलं असतस ना, चांगलं सेटिंग केलं असतं की. काय केलं असतस तू? काय करणार म्हणजे? ह्या अक्षराला अशी सैल सोडणार नाही मी. चांगला फक्कड प्लॅन हाय. प्लॅन कसला प्लॅन? अरे उर्वशी मामीचा फोन आला था. तुझा प्लॅन चांगला आहे पण एक अडचण आहे. अडचण म्हणजे तुझा बा. याचच काय करायचं ते जरा बघायला लागल. अग अक्षरा बोला छोटे मालक, तुम्ही जे काही बोला जे काही व्यक्त व्हाल ते आनंदाने स्वीकारेन.
खरच खूप अनमोल भेट दिली आहे तुम्ही आज मला. बोला ना जे काही बोलायचंय ते. अक्षरा कसं बोलू कळत नाही. जीव जडलाय तुझ्या. आता तुझ्यासाठी काय बी करायची तयारी आहे बघ. पर का थांबला छोटे मालक, बोला ना. तुला नाही आवडत मी असं काय बोललेल. एकदा तुला दुखावलंय, आता परत नाही. पर काय बी असू दे अक्षर, तुझी काळजी घ्यायला मी तुझ्या संघ असाच आहे बघ नेहमी. छोटे मालक अहो ड्रेस चेंज करा ना, आम्ही थांबतोय इथे. अहो ड्रेस बदलायचा ना. हा हा ते काय लगेच बदलतो की आलोच मी. आलोच. अगं काही नाही, मी हाच विचार करत होते की तो चाकू घेऊन आलेला माणूस कोण असेल.